होया ओळे तुका असे पकडून मासे मिळतले काय. त्याचा मांस असता आतला तर काढून घेऊचा असता. हे बघा आता ते थोडे आणि थंड होऊ कवे, अजून खूप गरम असत. तर आता हे मी माष्टा पण घालून घेतोय त्याच्यात. हे बघा वाफवलेला जो खुब्यांचा पाणी होता ता असा गाळून घेतलेला आणि त्यानंतर इकडे असत त्याच्यातली माष्टा. नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले. माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते. तर मी आज जाणार असे खुबे धरू आमच्या नदीत, आणि ह्या असा आमचा घर आणि घरापासून इथे जवळच आमची नदी असा कसालची. तर त्या नदीत खुबे मिळतात. याआधी थोडा पाणी अडवलेला असल्यामुळे त्या ठिकाणी खूप पाणी असल्यामुळे ते दिसत पण नव्हते. आता पाणी आटत इला आणि असं म्हणजे चिखलाळ भाग झालो, त्यामुळे त्या चिखलाच्या भागात ते खुबे आता म्हणजे मिळाक सुरुवात झाली आहे. आता ते सापडतात खुबे. तर आता आमच्या घराकडनं मी आता या वाटेन असा नदी आरी जातोय आणि नदी आरी गेल्यानंतर मी थैसर खुबे धरणार आहे आणि ते खुबे धरताना मी तुमका दाखवणार असे. तर ती वाट सुद्धा आता तुमका दाखवते आम्ही कशी जातो ती. तर ही असा ती वाट जैसून आम्ही आता जातो. माझी सावली पण तुम्ही बघत असाल. ही बघा संध्याकाळ झाली आणि आता आम्ही जातो खुबे धरू. हे बघा माझं झील प्लास्टिकची पिशी घेऊन जाता. ते का मासे धरूचा लई याडा, नदीतल्या पाण्यातले मासे धरतलो आतो. आता किती गावतात ते बघूया ते का मासे. तर ही असं आमच्या नदीकडे जाऊची वाट. माझ्या घरापासून नदी थोडी जवळच तो खूप खुश झालो की आता पाण्यात मजा मस्ती करूक मिळतली म्हणून. लहान मुलांका पाण्यात मस्ती करू खूपच आवडता, त्यामुळे माझं झील पण ते का काय अपवाद नाही. तर आता ही अशी असा आमच्या नदीवर जाऊची वाट आणि नदीवर ज्या ठिकाणी खुबे मिळतात ते आता आम्ही जाणार असो आणि ते खुबे पकडताना मी तुमका दाखवतोय. तर आमच्या नदीतल्या साये माशांचा व्हिडिओ सुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलंय आणि जर तो तुम्ही अजूनही बघूक नशात तर नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवाराक शेअर सुद्धा करा. आणि जे कोण आता माझ्या चॅनलवर नवीन इले आणि ज्यांच्यानी माझा चॅनल मालवणी कवग्या जर अजूनही सबस्क्राईब करूक नाही तर तुम्ही लवकरच सबस्क्राईब करून टाका. कारण माझे असेच मालवणी भाषेतले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या कोकणातले ते तुमका सगळ्यात आधी बघूक मिळतले. त्याचा नोटिफिकेशन तुमका येतला, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे इकडे ह्या कराड दिसता. आता कराडासून जाऊचा भरपूर अशा तर पायवाट अशी मळली कारण सध्या मुंबईकरा मोठ्या प्रमाणात कोकणात उतारली मे महिन्याच्या सुट्टीच्या निमित्तान. त्याच्यामुळे जो तो म्हणजे आमच्या वाडीत तर किंवा इतर आजूबाजू म्हणजे ओसरगाव वगैरे जी गावा होत आमच्या कसालला लागान त्या बाजूची लोक सुद्धा आता येतात आणि नदीत डुबकी मारूसाठी म्हणजे नदीत डुबकी मारूचो आनंद घेतात आणि त्याच्याबरोबरच हे खुबे काढूचो कार्यक्रम पण करतात. म्हणजे याक वगात पण जाता, आपल्या मालवणी भाषेत म्हणायचं झाला तर याक वगात जाता. लाजरी पण भरपूर संध्याकाळची वेळ त्यामुळे ऊन अजून पूर्ण गेला नाही. तसंच आम्ही बाहेर पडलो कारण लवकर काळोख पडायच्या आधी लवकर घराकडे यायचा. सासू म्हणाली छोटो असा त्याच्यामुळे लवकर घराकडे यावा, अंधार पडाक देऊ नको. आणि नदीचा ठिकाणा त्यामुळे थोडी भीती
हे बघा इकडे काजू पण पडले, तुमका दाखवत. हे बघा इकडे काजू पडले. अरे भाई साहब, काजू पडले आहेत. आमचे नाही आहेत ते, त्याच्यामुळे आम्ही काही घेत नाही. हो हे बघा, हे तर 2 असत, इकडे असत, आणि ह्या असा तर झाड काजूचा. झाड तर छोटासाच हा, पण काजू भरपूर आहेत त्याच्यावर. आता तुमका दिसत काय माहिती नाही. हे बघा, पण खाली तर भरपूर पडले आहेत. ए चला चला, आपले नाहीत ते, लोक मारतील आपल्याला. ते का असं वाटलं की आता ते घेऊ कवे, म्हणून तो पप्पांका मागे बोलवत होतो की या पप्पा आपण ते काजू घेऊया. कार्तिक, ते काजू आपले नाही आहेत. तुका असा वाटला आपले आहेत असा, आपले नाही आहेत ते. त्याची खूप घाई झाली या. कधी एकदा नदीचा पाणी दिसता. हो बघा पडलो. उठा उठा उठा, सावकाश उठा. म्हणून धावायचं नसतं, सावकाश चालायचं असतं. चल सावकाश चल, पायाखाली बघून नीट चालायचं. जरा थांबा, जरा थांबा. आता तुमका दिसतली आमची नदी. हा, खुबे काढूचा म्हणजे त्या ठिकाणी ना जास्त पाणी असताना उपयोग नाही. पाणी कमी होऊ कया, आणि म्हणजे चिखलाचो भाग असतात ना तर त्या ठिकाणी ते मिळतात. हो बघा परत पडलो. सावकाश चल. बोंडगीचा झाड दिसला पहिला. ही बघा इकडे असा ही बोंडगी, जी व्हाळाच्या नदीच्या आतेक असता. पाणी बऱ्यापैकी सुकलेला आहे बघा. ही असं आमची नदी. खूप पाणी असता. आता थोड्या दिवसापूर्वी होता, पण आता उन्हाळो पण खूप कडक आहे, आणि त्याच्यामुळे पाणी सगळं आटला नदीत. हा हे बघा, हे सर पाणी सुकल्यामुळे ना तुमका दिसतले खुबे असे ते मेले थैले. हे बघा शिंपले दिसतं तिकडे उघडलेले, आणि त्याच्यातला जो त्यांचा मांस असता, म्हणजे त्यांचा जो जीव असता त्याच्यात, तो मेलो सुकान उन्हात. हा बघा पाणी इकडे दिसता. आता इकडनं आम्ही इलो या वाटेन. ही असं आमची नदी कसालची. या बाजू पलीकडेच ओसरगाव आणि मुंबई गोवा हायवे असा. या ठिकाणी इकडे बांध घालूची ह्या असा ही खांब उभारलेले दिसतात ते, पण आता पाणी सुकल्यामुळे ते आता उघडच ठेवलेले असतात ते, त्याचे दरवाजे असतात ते. चला तर मग आता आपण जाऊन थै खुबे पकडूया. सावकाश चला कया, इकडनं मोठे मोठे दगड. तर गाववाल्यानू ह्यो बघा खुबो दिसलो काय तुमका. ते पकडूची सुद्धा एक ना ट्रिक असता, म्हणजे ते आधी दिसा कवे ह्या महत्वाचा असता. तर ह्या शिंपल्यावर जो ह्यो पांढरो भाग आहे ना तो दिसा कवो. तो दिसलो म्हणजे समजायचा की त्या ठिकाणी खुबो असा. दिसलो ना, ह्यो बघा. तर ह्यो असा खुबो. अजून बघूया आपण, दिसतले आपल्याला. ए धर, पिशवीत धर. तो घे जा ना, तो काय आहे तिथे. थांबा, थांब थांब कार्तिक, पडशील तू. आणखीन एक दाखवते. ह्यो बघा, ह्यो बघा. थांबा बघूया खरोखरच हा काय. होय. अरे वा, मिळाला आपल्याला एक. ठेवू ना. हा ठेवूया. थांबा. हा बघ, हे काय उघडलेली शिंपली आहे मला वाटतं. बघूया. नाही, हे नाही. असा ना गाववाल्यानं फसाक होता ह्याच्यात, फसाक. त्यामुळे
तर आधी पडाक होता, चप्पल भिजल्यामुळे आता चलताना जरा मुश्किल आहे. कार्तिक सावकाश चला, पाय सांभाळून टाक. खया खया हे बघा, हे एक दिसता आणि हे असे मग हे पाणी आटत जाताना त्यामुळे मग ते सुकत जातात इकडनं आणि मग ते मरतात हयच रवान. त्यांका पाणी नाही मिळत ना. पिशवीत टाकूया. गावला माक मी घेते आता. पाण्यात हात धुते जरा. मी हात धुते. हम्म. बा बाऊ काय ये गावलो पप्पांना. एका गावलो की हो खुश होता. बापरे, घसराक झाला. हो बघा, हा ये का, हे हो बघा, हे हो बघा. ओ नो. हो बघा. थांब कार्तिक. हा थांबा. आता हा खूप मोठा आहे, दाखवते. कॅमेऱ्यातून मला दिसत नाही. हा, शाबास, व्हेरी गुड. हा बघा. तर ही बघूची ना एक नजर असाची लागता तरच ते दिसतात. जे का सवय हा आणि जे का माहिती आहे की ते कसे ओळखायचे पाण्यात असत ते काच ते पटकन दिसतात. आम्ही काय कधीतरी येतलो, आमका फसाकच खूप जास्त होताला. अशा प्रकारे हे खुबे आमच्या नदीत गावतात, पण त्याला पकडूसाठी खूप मेहनत सुद्धा असा. अशा प्रकारे इकडे मेहनतीने ते पकडले जातात आणि मग आपण ते चवीन खातो. वलेनू कसा असताना त्या खुब्यांची मेळाची एक ठिकाणी विशिष्ट अशी जागा असता. म्हणजे तुम्ही म्हणता तर आमच्या नदीत कशाक नाही गावणं, तसा नसता. आता त्याचं कारण काय माका माहिती नाही, पण एक असे विशिष्ट ठिकाणच असतं ज्या ठिकाणी ते त्यांचा उत्पन्न होता आणि ते मिळतात आपल्याक. हे बघा, बरेचसे खुबे ना आता गरमीन आणि पाणी आटल्यामुळे हे बघा मेले होते. हे बघा एक, म्हणजे हे आपल्याक मिळणार होते पण आता ते मेले आहेत, त्याच्यामुळे आपण ते आता घेऊ शकत नाही. पाणी सुकत सुकत जसं जातात तसे तसे ते अलीकडे जे असतात पाण्याच्या काठावरचे ते मग पाणी सुकला की ते मरतात. आता ह्या ठिकाणी तर ह्या एवढाच पाणी दिसता, ह्या बाजूक तर त्या खांबांच्या पलीकडे पाणी आहे. तर खुबे काढूचा काम हे सर चालू असा. तुमका दाखवतंय नंतर एकूण किती खुबे मिळतात ते, आणि तिचं ते व्हिडिओ तुमका दिसतलेच असत. तर माझं घो असं सांगता की झील आता पिशी घेऊन मासे पकडू गेलो आहे ना, तर घो म्हणता की अगो ज्या ठिकाणी खुबो असा त्या ठिकाणी मासो नाही गावाचो, आणि ज्या ठिकाणी मासो असा थंय खुबो नाही गावाचो. काय माहिती कारण काय, आता तुम्हीच सांगा तुमका माहित असत तर. पण आता या ठिकाणी मी बघितलंय ना, ह्या पाण्यात एकही मासो नाही दिसाक आमका, कारण माझ्या झिलाक पिशवीत ते का मासे पकडूसाठी तो इलो हा खास. पण आता या ठिकाणी एक पण मासो नाही दिसना, मग तो कसं पकडतलो असं विषय आहे. तर एक मासो सुद्धा ते का दिसत नाही. ऐकलाच ना तुम्ही, पिशवी घेऊन तो बघता. सावकाश चल. तर आता खुबे सगळे काढून झाले की तुमका दाखवतंय किती मिळतात ते. हे बघा, मस्त की असं संध्याकाळचा ऊन पडला. मी तर आता बऱ्याच वेळा फसलंयच, फसानच शिंपली उचलूक गेलंय. माका असं वाटलं की तो खुबो असा म्हणून, पण ती नुसती फोकी शिपी होती, त्याच्यात काहीच नव्हता. असा फसाक होता खूप वेळा. नाही बाबू, हे रिकाम आहे ते. तर गाववाल्यानो मी आणि माझं झील आता खुबे शोधतो, पण अजून एक सुद्धा नजरेक पडत नाही. बऱ्याच वेळा हे सब फसलंय. तो दिसतोय
तर आता बऱ्यापैकी खुबे शोधून झालेले असतात आणि आता मी जाते घराकडे. चप्पल ओला त्यामुळे घसराक होता चपलातनं. तुमच्या पण नदी किंवा आणि ओढो वगैरे असतात तर त्या ठिकाणी खुबे मिळतात काय? मिळत असतील तर माका कमेंट करून नक्की सांगा आणि माका सांगा म्हणजे मी जर जवळ असत तर व्हिडिओ करू सुद्धा येईन. तर आता मी तुमका दाखवते की घराकडे गेल्यानंतर दाखवते की किती खुबे गावले आहेत ते. तर गाववाल्यानो आता मी तुमका दाखवणार आहे आमच्या वाडीतली गणेश कोंड, म्हणजेच ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचा विसर्जन करतो ती गणेश कोंड. आता दाखवते तुमका. या ठिकाणी आम्ही कपडे पण धुवूक येतो जेव्हा केव्हा पाणी कमी असता त्या वेळात. बघा इकडनं असे चिरेबंदी पायरे बनवले आहेत उतरासाठी आणि या ठिकाणी इथून इथपर्यंत अशी गणपती बाप्पांची रांग असता लागलेली. कधी कधी जर पाणी भरपूरच असतात तर मग आम्ही इकडे वरतीच गणपती बाप्पा रांगेत ठेवून त्यांची आरती वगैरे करून नंतर विसर्जनासाठी खाली आणतो. पण जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा या ठिकाणी बाप्पांची रांग लावली जाता. अशा प्रकारे इकडे भरपूर झाडाबिडा असत. हो बघा गेलो पाण्यात. पिशवी आता नाही आहे तर त्या ठिकाणी खुबे होते आणि या ठिकाणी असत मासे. तो बघा हायवे आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे हॉर्न आणि आवाज सुद्धा तुमका ऐकाक येत असतलो. तर या ठिकाणी पाण्यात डुबकी मारूसाठी बरेच चाकरमनी येऊन जातात. त्या बाजून ओसरगाववाले आणि या बाजून आम्ही कसाल राणेवाडीवाले. हे बघा इकडे हे आता फडतणी पण असत धोंड्याचे ज्याच्यावर आम्ही कपडे धुतो. तर मासे दिसत काय बघताय जरा. मासे दाखवते तुमका. त्या दिवशी इलेलो आम्ही एकदा तेव्हा मोठे मोठे मासे होते. पायांका चावतात तेव्हा असं खूप असे गुदगुले येतात पायांका. हे बघा इकडे हायवे असा पुढे आणि ह्या असं आता आमच्या नदीचं पाणी असं. मगाशी गेलेलो थैसर खुबे मिळतात आणि हैसर मासे मिळतात. चावला ना मासा? मग असं का दचकलास कशाला? तर ही असं आमची नदी. पाणी तसं अजून भरपूर आहे. बघा तुमका मी आता हेच दाखवतोय. ह्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरा पलीकडेच हे बघा हैसून दिसता काय बघा तुमका. त्या बघा त्याचं छत दिसता आणि हायवे आहे पूर्ण. हायवेवरनं येणारे जाणारे गाडी पण हैसून दिसतात ते बघा. आता मासे दिसतात काय ते बघूया. हे बघा इलो माझ्या पायात चावान गेलो एक मासे. थांब पाणी हलवू नको थांब. पाणी हलवत राहतो मग ते कसे येणार मासे. या ठिकाणी तर आता दिसत नाहीत. खया असे पकडून मासे मिळतले काय? माझ्याकडे बघ. अशी ते का पाण्यात मस्ती करूक मिळा कोई फक्त.
तर अशा प्रकारे ही सुंदर अशी शांत अशी संध्याकाळ आमच्या कसालच्या नदी काठची. आता कुठे गेले मग दिसत नाहीयेत. किती नाम गेलो हमको. तर झाला असा माशाच्या प्रतीक्षेत मी आता हे थांबलोय, पण पाण्यात एकही मासं आता दिसत नाही. असत मासे, पण ते शूटिंग घेऊन गेला की त्या ठिकाणी दिसत नाहीत. तर जातो मग आता घराकडे. माशांका काय आमच्या कॅमेऱ्यात येऊचा नाही असा दिसता. तर ही असा आमची गणेश कोंड, म्हणजे गणेश विसर्जनाची जागा. आता आम्ही जाऊया घरात. अरे अरे हळू. तर गाववाल्यानु कोकणातली संध्याकाळ म्हणजे शांत आणि सुंदर असे बघा. आता तुमका माझ्या आजूबाजू पक्ष्यांचे आवाज ऐका घेत असतले. तर कसे करतात असे करतात काय. थंडी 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 वाटते. दम लागलो. तुका नाही लागलो. पक्ष्यांचे आवाज ऐका किती मस्त वाटतात ऐका. तर आता मी तुमका दाखवते हैसून दिसणार आमचा घर. आता बघा ता बघा त्याचा समोर दिसता ता आमचा घर आणि हैसून नदी अशी जवळच आहे. बघा ह्या आमचा लहानसा गावातला घर. तर गाववाल्यानु हे बघा हे इतके गावले आमका खूबे नदीक आमच्या बघतास ना. हे बघा तर हे ना साठवचे असतील ना तर आपल्याक ते स्वच्छ धुवून ना पाण्यात ठेवचे लागतात आणि त्या पाणी 2-3 दिवस बदलूचा लागतात. पण गरमी जास्त असली तर जास्त दिवस मात्र ते जिवंत राहूनच नाही, मरान जातात ते. त्यामुळे जास्त दिवस साठवायचे नाही. आणि ह्यांची आता मी आमटी कशी करतात त्याची रेसिपी पण मी तुमका दाखवणार असे. तर आता बघूया आपण आमटीची रेसिपी. जिलान तर माझ्या पूर्ण त्यांका खेळवून सोडल्यान. हे बघा आता हे स्वच्छ धुवून घेतलेले असं टोपात आम्ही ते, आणि ते आता आम्ही वाफवसाठी ठेवतलो गॅसवर. ते वाफवून नंतरच त्या रेसिपीची सुरुवात होता. आता दाखवणार असे तुमका मी. चला तर मग बघूया आता खुब्याच्या आमटीची रेसिपी. तर आता अशा प्रकारे हे बघा स्वच्छ धुवून घेतलं एका टोपात आणि आता ते वाफवसाठी मी गॅसवर ठेवणार असे. आता ते शिजले आहेत मस्तपैकी. असं उकाळू काढलं त्यांका. हे बघा
उघडले की ते शिजले असं समजायचं आणि बंद करायचं गॅस. सर मी आता त्याच्यासाठी खोबऱ्याचा वाटप काढलंय, लसूण घातलंय, थोडासा सुक्या खोबरा, ओला खोबरा आणि कांदो ह्या आता मी तव्यावर भाजतलंय, थोडासा फ्राय करून घेतलंय. तवो ठेवलंय गॅसवर. आता मी तवो तापलो त्यामुळे आता मी हो कांदो तव्यात टाकतोय. सगळा मी आता हे एकट्यानेच करतोय. मोबाईल एका हातात धरून एका हाताने कांदो घालतोय तव्यामध्ये. तर आता ह्या खोबरा मी आता तव्यावर भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यात घातलंय थोडासा तेल आणि पुन्हा तो कांदो परतून घेतलाय. कांदे जरा लालसर जाय पिलो की नंतर त्याच्यात खोबरा घालायचा. कांदो भाजलो त्यामुळे मी त्याच्यात आता खोबरा घातला आणि त्या खोबरा सुद्धा आता मी थोडासा लालसर होईसर परतून घेतलाय. आणि ह्या खोबरा सगळा परतून झाला की नाही की नंतर मग आपण आता वाटण मिक्सरात लावून घ्यायचं असतं बारीक करून. एका हातात मोबाईल आणि एका हाताने काम करतोय कारण मोबाईल धरून आता कोणच नाही यायचं. त्यामुळे स्वतःच मोबाईल धरून मी आता त्या व्हिडिओचं शूटिंग करतोय. या तर आता खोबऱ्याचा वाटा भाजून झालेला असा आणि आता मी थंड झाल्यानंतर मिक्सराक लावतलंय. खोबरा थंड होईपर्यंत मी फोडणीसाठी कांदो आणि टोमॅटो कापून घेतलंय बारीक. आणि आता हे खुबे पण थंड झाल्यानंतर त्याच्यातला जो आतला माष्टा असतं त्याचा मांस असतं आतला तर काढून घ्यायचा असता. हे बघा आता ते थोडे आणि थंड होऊ कवे, अजून खूप गरम असत. इकडे खोबरा पण थंड होई तिला. आता मी मिक्सर लावून घेते आधी. चालू केलं. तर आता अशी ही खुब्याची माष्टा मी आता काढून घेतोय एक एक करून. हे बघा चांगली शिजली आहे त्यामुळे ती लगेचच निघान येतं. हे बघा कशी दिसतात ती शिजल्यानंतर. माझा खूपच मोठा. हा बघा पण एक मोठा पडला टोपात. हे बघा तर अजून काढूची आहे, तिने काढून घेतोय. मग तुमचं काढून झाल्यावर परत दाखवतोय. पाणी गाळून झालेलं असं त्याच्यातलं. ती वाळू वगैरे असता नदीतली ती बघा घाण कचरो वगैरे असता तो बाहेर येण्यासाठी म्हणून आपण त्या पाणी असतं तर गाळून घ्यायचं असतं असं असतं. त्यामुळे स्वच्छ पाणी मिळतं. आणि ह्या पाणी जे असतं आपण वाफवलेले असतं खुबे त्या पाणी टाकून द्यायचं नसतं. त्या महत्त्वाचं असतं पाणी आणि त्याच्यामुळे आमटीक वेगळी टेस्ट येतात. बघा आता हे उरलेले खुबे इकडचे आता मी काढून घेतलेलं आहे. ते एवढे काढून झाले आणि हे आता एवढे उरले. तर आता अशा प्रकारे ही हयसर आम्ही तयारी करून घेतली आहे. फोडणीसाठी कांदो टोमॅटो असा ह्या ते खुबे वाफवलेला जो खुब्यांचा पाणी होता ता असा गाळून घेतलेला. आणि त्यानंतर इकडे असं त्याच्यातली माष्टा खुब्यांची आणि ह्या असा आपला खोबऱ्याचा तयार केलेला वाटाप. हा बघा तर आता आपण ते फोडणीत घालून घेऊया आणि त्याची मस्तपैकी अशी आमटी बनवूया. आपण कांद्याची फोडणी दिलं आणि कांदो फोडणीत घालून घेतलं. त्यानंतर कांदो लालसर होईल की नंतर टोमॅटो घातलेलं. कांदो असं तेलात जरा व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
आता मी कांदो फोडणी घालून घेतलोय. तर कांदो थोडंसं लालसर होऊ दिलो की त्याच्यानंतर मी टोमॅटो घालतोय फोडणी. आता टोमॅटो घालून झालेलं आपलं फोडणी. टोमॅटो पण मी सर गरम मसालो आणि आमचो घरातलो मसालो घातलोय भाजको आणि तो आता फोडणीत मी आता परतून घेतलंय. हे बघा असं मसालो परतून जरा वेळ तो शिजवायचो, परत एकदा परतायचो आम्ही. तर आता मसाले परतून झाले आहेत आणि मसाल्यात मस्तपैकी असा तेल सुटला. तर आता मी त्याच्यात घालतलेल्या खोबऱ्याचा वाटप घालून त्याचा सुद्धा एकदा असा चांगला ढवळायचा आणि थोडासा शिजवून द्यायचा. तर आता मी माष्टा पण घालून घेतोय त्याच्यात. हे बघा आणि त्या मसाल्यात जरा मी शिजवून घेतोय. चवीपुरता मीठ घालतोय. तर आता ही खुब्याची आमटी मी पाणी घालून आमका जेवढी हवी तेवढी पातळ बनवलंय भाताबरोबर खावसाठी. ही बघा ही माष्टा असत आणि ही अशी एवढी मी अशी पातळ बनवलंय. वास पण मस्त सुटलो हा आमटीचो. हे बघा तर अशा प्रकारे आता मस्तपैकी असं उकाळू फुटलेलो आमटी आणि घरभर वास पण पसरलो भारीपैकी एकदम. तर गाववाल्यांनो, माझो ह्यो तुमका आमच्या नदीतल्या खुब्यांचो व्हिडिओ आणि नदीवरचे मालवणी गजाली आवडले असतील तर माझ्या या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवाराक शेअर सुद्धा करा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमका जर सगळ्यात पहिले बघूचे असतील तर माझ्या चॅनलाक सबस्क्राईब सुद्धा करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.